श्री शिवलीलामृत अध्याय 8 श्री गणेशाय नमः। जय जय शिव ब्रह्मानंदमूर्ती, वेदवंद्य तू भोळा चक्रवर्ती। शिवयोगी रूपे भद्रायू प्रती, अगाध नीती प्रगटविली। तुझिया बळे विश्वव्यापका, सूत सांगे शौनकादिका। भद्रायुसी शिवकवच देखा, श्री गुरुने शिकविले। मृत्युंजय मंत्र उत्तम, व सर्वांगी चर्चिले भस्म। रुद्राक्ष धारण सप्रेम, करी भद्रायू बाळतो। एक शंख उत्तम देत, ज्याच्या नादे शत्रू होती मूर्छित। खडग दिधले अद्भुत, त्रिभुवनात ऐसे नाही की। ते शस्त्र शत्रू ते दाविता नग्न, जाती एकदाच भस्म होऊन। 12 सहस्र इभबळ, गहन तत्काळ दिधले कृपेने। देणे शिवाचे अद्भुत, म्हणे होई ऐश्वर्यवंत। आयुरारोग्य विख्यात, सर्वरायात श्रेष्ठ तू। चिरकाल विजयी होऊनी, संतोष रूपे पाळी मेदिनी। निष्काम दाने करुनी, माजेल त्रिभुवनी कीर्तिघोष। भाग्यलक्ष्मी असो तव सदनी, भूतकारुण्य लक्ष्मी हृदय भवनी। दानलक्ष्मी येओनी, करकमळी राहो सदा। सर्वांगी असो लक्ष्मी सौम्य, दोर्दंडी वीरलक्ष्मी उत्तम। दिगंतरी कीर्ती परम, सर्वदाही वसो तुझी। शत्रुलक्ष्मी खड्गाग्री वसो, साम्राज्यलक्ष्मी सदा असो। विद्यालक्ष्मी विलसो, सर्वदाही तुझ पाशी। ऐसे शिवयोगी बोलोन, तेथे पावला अंतर्धान। भद्रायू सुमती गुरुचरण, सर्वदाही न विसंबती। इकडे भद्रायूचा पिता निवृत्ती, दर्शान देशीचा नृपती। वज्रबहू महामती, शत्रु त्यावरी पातले। मगध देशाधिपती हे मरथ, तेने देश नागविला समस्त। धनधान्य हरुनी नेत, सर्व करीत गोहरण। स्त्रिया पुरुष धरुनी समस्त, बळे नेऊनी बंदी घालित। मुख्य राज ग्राम वेष्टित, बाहेर निघत वज्रबाहू। युद्ध झाले 10 दिनपर्यंत, हा एकला शत्रू बहुत। त्यासी धरोनी अजित, रथी बांधिती आकर्षणी। वज्रबाहूचे अमात्य थोर, तेही चालविले बांधोन। सर्व ग्राम प्रजा लुटून, राजस्त्रिया धरियेल्या। ऐसे हरोनी समस्त, घेऊन चालिला हे मरथ। वज्रबाहूचा चिवासहित, मागे पुढे पाहतसे। पुत्र ना बंधू आम्हास, कोण कैवारी या समयास। आम्ही पहावी कवनाची आस, सोडविल कोण दुःखार्णवी। तो समाचार कळला भद्रायुसी, की शत्रुने ती पितयासी। गुरुस्मरण करुनी मानसी, अंगी कनचले येईले। मृत्युंजय मंत्र परम, सर्वांगी चर्चिले भस्म। शंख खडग घेऊनी उत्तम, माते लागी नमस्कारी। म्हणे माते शत्रू बहुत, ग्राम हरुनी पितयास नेत। तरी मी गुरुदास तुझा सुत, संहारीन समजता ते। माते तुझ्या सुकृते करून, कृतांत समरी करीन चूर्ण। पृथ्वीचे राजे जितची धरून, आनिक तुझिया दर्शना। निर्दोष यशाचा ध्वज, उभवीन आज तेज पुंज। शरत्काळींचा द्विजराज, सोज्वळ जैसा शोभत। पद्माकर पुत्र सुनय वीर, सवे घेतला सत्वर। सर्पाचा मग काढी विनता पुत्र, तैसे दोघे धावती। इभ आहे कोणते कांतारी, शोधित धावती दोघे केसरी। जनकेचे कैवारी, लहुकुश पुत्र जैसे। पायी क्रमिती भूमी सत्वर, शोभती धाकुटे वय किशोर। जवळी देखोनी शत्रूंचे भार, सिंहनादे गर्जनले। म्हणती उभे रहा रे तस्कर समस्त, वज्रबाहू ऐसे दिव्य वस्त। चोरोनी नेता त्वरित, शिक्षा लावू तुम्हा ते। तस्करांसी हेची शिक्षा जाण, छेदावे कर्ण नासिक कर चरण। एवढा अन्याय करून, कैसे वाचून जाल तुम्ही। अवघे माघारी जव पाहती, तव दोघे किशोर धावती। म्हणती एक रमापती एक उमापती, येती निजभक्त कैवारे। एक मृगांक एक मित्र, वसिष्ठ एक विश्वामित्र। एक वासुकी एक भोगींद्र, तेवी दोघे भासती। असंख्यात सोडिती बाण, जैशा धारा वर्षे धन। वीर खेळले संपूर्ण, मयुरा ऐसे दिसती। परतले शत्रूंचे भार, वर्षती शस्त्रास्त्रे समग्र। वाद्ये वाजती अभयंकर, तेने दिशा व्यापिल्या। तो जलज वाजविला अद्भुत, धाके उर्वी डळमळीत। पाताळी फणे नाथ, सावरीत कुंभिनी ते। दिशा कोंदल्या समस्त, दिग्गज थरथरा कापत। शत्रू पडिले मूर्छित, रीते रथ धावती। त्यातील दिव्य रथ घेऊन दोन्ही,
दोघे आरूढले तेची क्षणी, चापी बाण लावोनी सोडिती प्रलय विद्युद्वत. वज्रबाहूचे वीर बहुत, भारा समवेत गजरथ. भद्रायू भोवते मिळत, कैवारी आपला म्हणवनी. वाद्ये वाजवून या दळ, भद्रायू भोवते मिळाले सकळ. म्हणती हा कैवारी या वेळ, आला नकळे कोठोनी. पाठी राखा देखोनी समर्थ, वीरास बळ चढले अद्भुत. हेमरथाची सेना बहुत, संहारिले ते काळी. वज्रबाहू सहित प्रधान, रथी बांधिले पाहती दुरून. म्हणती त्रिपुरारी मुरारी दोघे जण, किशोर वेशे पातले. एका गुरुने शिकविले पूर्ण, दिसे दोघांची विद्या समान. त्यात मुख्य राजनंदन, देखोनी स्नेह वाटतो. कोण आहेत न कळे सत्य, मज वाटती परम आप्त. हृदयी धरुनी यथार्थ, द्यावे चुंबन आवडीने. मांडिले घोरांधर रण, रक्तपूर चालिले जान. वज्रबाहू दुरून, प्रधानासहित पाहतसे. अनिवार भद्रायूचा मार, शत्रू केले तेव्हा जर्जर. समरभूमी माजली थोर, बाणे अंबर कोंदले. ऐसे देखोनी हेमरथ, लोटला तेव्हा कृतांतवत. दोघांसी युद्ध अद्भुत, चार घटिका जाहले. शत्रू थरथरा कापत, म्हणती भीम की हनुमंत. किंवा आला रेवतीनाथ, मुसळ नांगर घेऊनी. शत्रूचा देखोनी उत्कर्ष बहुत, भद्रायूने शिवयोगी दत्त. खड्ग काढिले तेज अद्भुत, सहस्र मार्तंडा समान. काळाग्नीची जिव्हा किराळ, की प्रळय विजांचा मेळ. की काळ सर्पाची गरळ, तेवी खड्ग झळकतसे. ते शस्त्र झळकता ते जाळ, मागध दळ भस्म झाले सकळ. मागे होता हेमरथ तत्काळ, समाचार श्रुत जाहला. की काळ शस्त्र घेता हाती, देखतांची दळ संहारिती. मग पळू लागली पवनगती, उरल्या दळा समवेत. प्रधानांसह वज्रबाहुसी टाकून, पळती शत्रू घेतले रान. ते भद्रायूने देखोन, धरिला धावून हेमरथ. धरिला तो दृढकेशी, ओढोनी पाडिला भूमीसी. लत्ता प्रहार देता हृदय देशी, अशुद्ध ओकित भडभडा. रथी बांधिला आकर्षून, मंत्री प्रधानांसहित जान. खूर मुख शर घेऊन, पाच पाट काढिले. अर्धखाड अर्धमिशी भादरून, माघारे चालवी संपूर्ण. राजस्त्रिया अपार कोशधन, घेत हिरोन ते धवा. देश नागविला होता सकळ, वस्तू मात्र आणविल्या तत्काळ. गोमार परतविला सकळ, जेथींचा तेथे स्थापिला. अमात्या समवेत पिता, सोडवूनी पायी ठेविला माथा. वज्रबाहू होय बोलता, त्याजकडे पाहुनी. नयनी लोटल्या अश्रुधारा, तू कोण आहेस सांग कुमारा. मज अपयश समुद्रातून त्वरा, काढिले उडी घालुनी. जळत शत्रू दावाग्नित, वर्षलासी जलद अद्भुत. मज वाटे तू कैलासनाथ, बाळवेशे आलासी. की वाटे वैकुंठ नायके, रूपे धरिली बाळकांची कौतुके. की सहस्राक्षे येन एके, केले धावने वाटतसे. सकळ राजस्त्रिया धावोन, उतरिती मुखावरुनी लिंबलोन. म्हणती बाळा तुझवरून, जाऊ ओवाळून सर्वही. भद्रायू म्हणे नगरात, चला शत्रू घेऊनी समस्त. बंदी घालूनी रक्षा बहुत, परमयत्ने करोनिया. नगरात पिता नेऊनी, बैसविला दिव्य सिंहासनी. जयवाद्यांचा ध्वनी, अपार वाजो लागला. नगर शृंगारिले एकसरा, रथी भरुनी वाटती शर्करा. नगरजन धावती त्वरा, वज्रबाहुसी भेटावया. वज्रबाहू म्हणे सद्गद होऊन, जेने मज सोडविले धावून. त्या कैवारियाचे चरण धरा, जाऊन ये वेळा. भद्रायू म्हणे पितया लागून, शत्रूस करा बहुत जतन. 3 दिवस आम्ही येईन, परतोनी जाना तुम्हापासी. मी आहे कोणाचा कोण, कळेल सकळ वर्तमान. ऐसे बोलोनी दोघे जण, रथारूढ पै झाले. मनोवेगे करून, येऊन वंदिले मातेचे चरण. मग तिने करुनी निंबलोन, सुखावे पूर्ण पद्माकर. असो यावरी शिवयोगी दयाघन, चित्रांगद सिमंतिनीसी भेटोन. जन्मादारभ्य वर्तमान, त्यासी सांगे भद्रायूचे. पिता सोडवूनी पुरुषार्थ, केला तो ऐकिली की समस्त. तरी तो तुम्ही करावा जामात, कीर्तिमालिनी देऊनिया. ऐकता ऐसा मधुर शब्द, सिमंतिनी आणि चित्रांगद. दृढ धरिती चरणारविंद, पूजिती मग षोडशोपचारे. म्हणती तुझे वचन प्रमाण, वर आणावा आताची आहे लग्न. मग दळभार वाहने पाठवून,
दिधली वैश्यनगराप्रती. सुनयपुत्रा सहित समग्र नाना संपत्ती घेऊन अपार. लग्नासी चालिला पद्माकर वाद्य अपार वाजिती. भद्रायू बैसला सुखासनी तैसीच माता शिबी कायानी. चित्रांगद सामोरा येऊनी घेऊनी गेला मिरवित. वर पाहुनी जनन तटस्थ म्हणती काय साया पुढे रतिनाथ. पृथ्वीचे राजे समस्त आणविले लग्नासी. त्यात वज्रबाहू सहपरिवारे लग्ना लागी पातला त्वरे. वराकडे पाहे सादरे तव तो कैवारी ओळखिला. पाय त्याचे धरावया धाविन्नला. भद्रायुने वरच्यावरी धरिला. आलिंगन देता वेळोवेळा कंठ दाटले उभयतांचे. नयनी चालिल्या विमलांबुधारा अभिषेक करीती येर येरा. मग वज्रबाहू पुसेवरा देश तुझा कवन सांग. फेडी संशय तत्वता सांग कवन माता पिता. गोत्र ग्राम गुरु आता सर्व सांग मजप्रती. चित्रांगदे एकांती नेऊन सांगितले साध्यंत वर्तमान. हा शिवयोगी याचा महिमा पूर्ण उपासना शिवाची. अनंत पुण्य कोट्यानुकोटी ते शिवयोगी यांची होय भेटी. तो साक्षात धुर्जटी त्याची चरित्र जाण हे. मग ते सुमती पट्टरानी भेटविली एकांती नेऊनी. वज्रबाहू खालती पाहुनी रुदन करी ते धवा. म्हणे ऐसी निधाने वरिष्ठे म्या घोरवनी टाकिली नष्टे. मज एवढ अन्यायी कोठे पृथ्वी शोधिता नसेल. सुमती मागील दुःख अद्भुत आठवूनी रडे सद्गदित. म्हणे शिवयोगी गुरुनाथ तेने कृतार्थ केले आम्हा. मग सिमंतिनी चित्रांगद उभयतांचा करुणी ऐक्यवाद. वज्रबाहू बोले सद्गद धन्य सुमती राणी तू. बिंदूचा सिंधू करून मजत्वा दाविला आणोन. सर्षप कनकाद्रीहून श्रेष्ठ केला गुणसरिते. त्वा माझा केला उद्धार मज अभाग्यासी कैचा पुत्र. ते राज्य तुझेची समग्र सुतासहित त्वादिधले. ऐसे बोलोनी त्वरित वज्रबाहू बाहेर येत. भद्रायू धावोनी सद्गदित साष्टांगे नमित पितया ते. वज्रबाहू देत आलिंगन जेवी भेटती शिवानी षडानन. की वाचस्पती आणि कच निधान संजीवनी साधिता आलिंगी. मस्तक अवघ्रानुनी झडकरी सप्रेम बैसव्या अंकावरी. कीर्तिमालिनी स्पृशा सुंदरी दक्षिणांकी बैसविली. तव राजे समस्त आश्चर्य करीती धन्य वज्रबाहू नृपती. मग पद्माकर सुनये या प्रती भद्रायू भेटवी पितया ते. गगनी न समाये ब्रह्मानंद ऐसा झाला सकळा मोद. मग 4 दिवस सानंद यथासांग लग्न झाले. आंदर दिधले अपार 2 लक्ष वाजी अयुत कुंजर. दासदासी भांडार भरुनी द्रव्य दिधले. सवे घेऊनी कीर्तिमालिनी पद्माकरासहित जनक जननी. निजनगर तेची क्षणी जाते झाले ते धवा. गगनागर्भी न समाये हरिख ऐसे माता पितयांसी झाले सुख. पट्टरानी सुमती देख केले आधीन सर्व तिच्या. मग सकळ शत्रू सोडोन प्रतिवर्षी कारभार नेमून. करुणी आपणा आधीन जीवदान दिधले तया. भद्रायू ऐसा पुत्र प्राप्त होय असल्या पुण्य बहुत. तरी जन्मोजन्मी हिमनग जामात पूजिला असेल प्रेम भरे. स्त्रीपतिव्रता चतुर सुंदर पुत्र पंडित सभाग्य पवित्र. गुरु सर्वज्ञ उदार थोर पूर्वदत्ते प्राप्त होय. मग त्या भद्रायूवरी छत्र वज्रबाहू भवनी सत्वर. स्त्री सुमती सहित तप अपार हिमकेदारी करिता झाला. करिता शिव आराधन त्रिकाळ ज्योतिर्लिंगाचे पूजन. मागे भद्रायू बहुत दिन राज्य करीत पृथ्वीचे. शिवकवच भस्मधारण रुद्राक्ष महिमा अपार पूर्ण. धन्य गुरु शिवयोगी सुजान शिष्य भद्रायू धन्य तो. असो भद्रायू नृपनाथ कीर्तिमालिनी समवेत. चालिला वनविहारार्थ अवलोकित वनश्री येते. छाया सघन शीतळ पाट वाहती जळ निर्मळ. तेथे बैसता सूर्यमंडळ वरी कदापि दिसेना. नारळी केळी पोफळी रातांजन मलयागर सुवास चंदन. अशोक वृक्ष खर्जुरी सघन आंबे जांभळी खीरनिया. वट पिंपळ कडवे निंब डाळिंब सेवरी मंदार कदंब. अंजीर औदुंबर पारी भद्र नभ भेदीत गेले गगनमार्गे. चंपक मोगरे जाई जुई मालती शेवंती बकुळ ठाई ठाई. शतपत्र जपा अगस्ती वृक्ष पाही वेष्टोनीवरी चालिले. कनकवेली नागवेली परिकर पोवळवेली नानालता सुवासकर. द्राक्षद्वीप द्राक्षतरू सुंदर
जायफळी डोलती फळभारे. बदके चातक मयूर, कस्तुरी मृगजवादी मार्जार. चक्रवाक नकुळ मराळ परिकर, सरोवर तिरी क्रीडती. असो तया वनात, कीर्तिमालिनी समवेत. क्रीडत असता अकस्मात एक अपूर्व वर्तले. दूरवरी भद्रायू विलोकित, तो स्त्री पुरुष येती धावत. ऊर्ध्व करोनिया हस्त दीर्घस्वरे बोभाती. पाठी लागला महाव्याघ्र, आक्रोशे बोभात विप्र. म्हणे नृपा स्त्री पतिव्रता थोर, मागे सुकुमार राहिली. गज बजोनी धाविन्नला नृप, शर लावूनी ओढिले चाप. मग तो व्याघ्र काळ रूप, स्त्रिये सिनेत धरुनिया. राये शर सोडिले बहुत, परी तो न गणिते साची जात. विजो ऐसे शर अद्भुत, अंगी भेदले तयाच्या. गिरीकंदरे ओलांडून, व्याघ्र गेला स्त्रीस घेऊन. विप्रराया पुढे येऊन, शोक करी आक्रोशे. अहाललने तुजविन, गृह वाटते महाअरण्य. रायास म्हणे ब्राह्मण, धिक क्षत्रियपण धिकजीने. तुझ देखता सत्य, माझ्या स्त्रीने केला आकांत. अहाकांत पडले व्याघ्रमुखांत, सोडवी मज यापासुनी. तुझही हाका फोडिल्या बहुत, धाव धाव हे जगती नाथ. धिक तुझी शस्त्रे समस्त, खडग व्यर्थ गुरुने दिधले. 12 सहस्त्र नागांचे बळ, धिक मंत्र अस्त्र जाळ. क्षतापासोनी सोडवी तत्काळ, शरणागता रक्षितोची पार्थिव. धिक आश्रम धिक ग्राम, जेथे नाही सत्समागम. धिक श्रोता धिक वक्ता, सप्रेम नाही कीर्तन शिवाचे. धिक संपत्ती धिक संतती, द्विजन रक्षी न भजे उमापती. ते धिक नारी पापमती, पतिव्रता जे नव्हे. माता पितयांसी शिनवित, धिक पुत्र वाचला व्यर्थ. धिक शिष्य जो गुरुभक्त, नव्हेची मतवादी पै. गुरुची झाकोनी पदवी, आपुला महिमा विशेष मिरवी. धिक पार्थिव जो न सोडवी, संकटी प्राण गेलिया. भद्रायू बोले उद्विग्न, मी तू इच्छिले देईन. करी पुढती उत्तम लग्न, अथवा राज्यदान घे माझे. विप्र म्हणे कासया लग्न, स्त्रीही नास कासया धन. जन्मांधासी दर्पण, व्यर्थ काय दाऊनी. मूढासी कासया उत्तम ग्रंथ, तरुणासी संन्यास देणे हे अनुचित. जरेने कवळीला अत्यंत, त्याचे लग्न व्यर्थ जैसे. तृषाक्रांतासी पाजिले धृत, क्षुधातुराशी माळा गंधाक्षत. चिंतातुरा पुढे व्यर्थ, गायन नृत्य कासया. या लागी न लगे तुझे राज्यधन, दे माझी स्त्री आणोन. राव म्हणे जा कीर्तिमालिनी घेऊन, दिधली म्या तुझ प्रती. रायाचे सत्व पाहे ब्राह्मण, म्हणे दे कीर्तिमालिनी मज दान. माझे तप मेरू पर्वताहून, उंच असे न सरे कधी. मी पापासी भीत नाही जान, अंगीकारिले तुझे श्रीरत्न. सागरी ढेकुळ पडले येऊन, तरी सागर काय डहुळेल. धुळीने न मळे आकाश, तैसा मी सदा निर्दोष. राव म्हणे हे अपयश, थोर आले मजवरी. माझे बळ गेले तेजक्षणा, व्याघ्रे नेली विप्रललना. आता स्त्री देवोनी ब्राह्मणा, अग्निकाष्ठे भक्षिण मी. विप्रापुढे संकल्प करुनी, दान दिधली कीर्तिमालिनी. विप्रगुप्त झाला ते चिक्षणी, राये अग्नी चेतविला. ज्वाळा चालिल्या आकाशपंथे, मग स्नान केले नृपनाथे. भस्म चर्चिले सर्वांगाते, रुद्राक्ष धारण पै केले. आठवणी गुरुचरण, शिवमंत्र शिवध्यान. प्रदक्षिणा करुनी 3 अग्निकुंडा भोवत्या. जय जय शंकर उमारंगा, मदनांतका भक्त भवभंगा. विश्वव्यापका आराध्यलिंगा, नेई वेगे तुझपाशी. उडी टाको जाता ते वेळी, असंभाव्य चेतला ज्वाळा माळी. तव त्यामधून कपालमौली, अपर्णे सहित प्रकटला. दशभुज पंचवदन, कर्पूर घोर पंचदश नयन. पंचविशती तत्वाहून, पंचभूता वेगळा जो. भद्रायू सरदई धरुनी सत्वर, म्हणे सखयाईची तमागवर. तुझी भक्ती निर्वाण थोर, देखोनी प्रकट झालो मी. भद्रायू बोले सद्गदित, म्हणे विप्र स्त्री आणून दे त्वरित. ते ऐकोनी हासी न लागज मुखतात, विप्र तो मीच झालो होतो. व्याघ्रही मीच होऊन, गेलो भवानीस घेऊन. तुझी भक्ती पाहावया निर्वाण, दोघेही आम्ही प्रकटलो. तुझी हे घे कीर्तिमालिनी, म्हणून उभी केली तेची क्षणी. देवसुमने वर्षती गगनी, रावचरणी लागत असे. शिव म्हणे रे गुणवंता, अपेक्षित वर मागे आता. येरू म्हणे वज्रबाहू पिता, सुमती माता महासती. पद्माकर गुणवंत, कैलासी न्यावा स्त्री समवेत. इतुक्यांसी ठाव यथार्थ,
तुझ समीप देईजे. तुझी या पार्श्वभागी सकळ, असोत स्वामी अक्षयी अढळ. यावरी बोले पयफेन धवल, कीर्तिमालिनी तू माग आता. ती म्हणे माता सीमंतिनी, पिता चित्रांगद पुण्यखानी. तुझ समीप राहोत अनुदिनी, शूळपाणी तथास्तु म्हणे. तुम्ही उभयतांनी मागितले, ते म्या सर्व दिधले. माझे चित्त गुंतले तुम्हापासी सर्वदा. मग कीर्तिमालिनी समवेत 10 सहस्र वर्षेपर्यंत भद्रायू राजा राज्य करीत हरिश्चंद्रा सारिखे. मग त्यावरी सकळी दिव्य देह अवघी झाली. दिव्य विमानी कपालमौली नेता झाला सन्निध. चित्रांगद सीमंतिनी वज्रबाहू सुमती राणी, अवघी विमानारूढ होऊनी पावली शिवपद शाश्वत. स्त्रीपुत्रांसमवेत पद्माकर भद्रायू कीर्तिमालिनी सुकुमार. त्यासी विमान धाडुनी श्रीशंकर आपुल्या स्वरूपी मेळविले. हे भद्रायू आख्यान परमयशदायक आयुष्यवर्धन. ऐकता लिहिता जान विजय कल्याण सर्वदा. हे आख्यान जे म्हणत ते सर्वदा वादी अयवंत. विजय धैर्य अत्यंत कीर्तिवंत सर्वांठाई. भद्रायू आख्यान पुण्य आगळे पदरचनाही बिल्वदळे. उमावल्लभा वाहती भाव बळे ते तरती संसारी. भद्रायू आख्यान कैलासगिरी जो का पारायण प्रदक्षिणा करी. त्याचा बंध तोडोनी मदनारी निष्पाप करी सर्वदा. ब्रह्मानंदा सुखदायका श्रीधर वरदा कैलास नायका. भक्त कामकल्पद्रुम गजांतका न येसी तर्का निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत श्रोते अखंड अष्टमाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. हर हर महादेव.